नमस्कार मित्रांनो, सुवर्ण कोकण ब्लॉगच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये मी आशिष नाटेळकर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय। मित्रांनो, आज आपण चाललो आहे मुंबई गोवा हायवेने। तर आजच्या या भागात आपण मुंबई गोवा हायवेची पूर्ण माहिती घेणार आहोत। तर आता मी आहे हातखंब्याला। मागच्या दोन व्हिडिओमध्ये आपण नांदगाव ते राजापूर आणि राजापूर ते हातखंबा तर या दोन टप्प्यांची माहिती घेतलेली। तर आता या टप्प्यामध्ये आपण हातखंबा ते चिपळूण या रोडची परिस्थिती बघणार आहोत। दोन्ही व्हिडिओमध्ये राजापूर ते नांदगाव हा रस्ता मोस्टली कंप्लीट होता, पण राजापूरच्या पुढे हातखंब्यापर्यंत थोड्याफार ठिकाणी काम चालू होतं, काही ठिकाणी काम चालू नव्हतं। तर आता आपण हातखंबा ते चिपळूण बघूया काय परिस्थिती आहे। चाललो इको घेऊ। तर आता मला खेडमध्ये माझा एक मित्र जॉईन होणार आहे। मित्रांनो, आता आपण निघालोय हातखंब्यावरून। तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हातखंबा, सावर्डे, संगमेश्वर आणि चिपळूण तर या रोडची परिस्थिती बघणार आहोत। तर इकडे तर जैसे ते परिस्थिती आहे, अजून काही सुधार नाही आहे। पण हातखंब्याच्या पाठीमागे भरपूर ठिकाणी कामं चालू होती आणि जोरात कामं चालू होती। इकडे पण बघूया आता काय परिस्थिती आहे ती। आजोबांनो हळू यावा मेन हायवे असा, आजोबांची गाडी एकदम जोरात असा। इकडे पण काही ठिकाणी काम आहे। आता माझ्या मते या वर्षीच काम आहे, कारण नुकताच पडलेला दगड दिसतोय। पाऊस वगैरे पडला असता तर वेगळी गोष्ट होती, म्हणजे रान वगैरे येतं। तर आता इथून पुढे आपल्याला निवळी फाटा लागेल, पहिल्यांदा निवळीचा घाट लागेल, त्याच्यानंतर मला वाटतं सावर्डे आणि सावर्डे नंतर संगमेश्वर आणि नंतर चिपळूण। हातखंब्यापासून आपण थोडंसं पुढे आलो की आपल्याला निवळी फाटा लागतो। तर इकडून गणपतीपुळे वगैरे जायला देखील रस्ता आहे। हा एक फाटा जातो मार्लेश्वर, सरळ दाखवलं इथे। जयगड किल्ला 43 किलोमीटर, रायगड किल्ला 183 किलोमीटर। इथे मला वाटतं ब्रिज होणार, कारण त्या साईडला जायला एक रस्ता आहे, त्याच्यामुळे तिथे ब्रिज कंपल्सरी आहे, लागणारच। पिलर्सचं वगैरे काम चालू आहे, पण ते माझ्या मते भरपूर दिवस तसंच आहे, कारण मी गणपतीमध्ये आलेलो त्यावेळी देखील सेम परिस्थिती होती। बाकी काहीच काम चालू नाही। ते आता निवळी घाटात बघूया काय परिस्थिती आहे ती। हा आहे निवळी घाट। इकडे एक्सकॅव्हेशन वगैरे चालू आहे, ऑफलाईन वगैरे आहे तिथे। या ठिकाणी मोठ्या प्रमाणात माती खोदलेली आहे, डोंगरच्या डोंगर खोदलेला आहे पूर्ण। बाकी हा जुना रस्ता आहे तसाच चालू आहे। या ठिकाणी मला वाटतं जे असे टर्न्स वगैरे आहेत हे सरळ करण्यात येतील, कारण इकडे कोणत्याही प्रकारचं एक्सकॅव्हेशन झालेलं नाही आहे। हे टर्न सर्व काढून सरळ करणार आहेत। हे बघा कसे ओव्हरटेक करायला येतात चढावाला। आपली साईज काय, आपण करतोय काय? लोडच्या गाड्या चढावाला ओव्हरटेक करणं म्हणजे भरपूरच आहे। इथे एक मंडळी ना सीन मस्तच आहे, पण मी थांबू शकत नाही, कारण जेवढा मी थांबत जाईन तेवढे पुढचे अपडेट्स मिळणार नाहीत। आणि शक्यतो मला संध्याकाळ व्हायच्या आत पनवेलला पोचायचं आहे, त्यामुळे शक्यतो पटापट जाणार आहे। इथून हा एक साईड सीन मस्त आहे, म्हणजे खाली एक नदी आहे, त्या नदीचं मला नाव माहिती नाही, पण तुम्हाला इकडे जो समोर डोंगर दिसतोय, डोंगरावर मस्त असा सीन आहे। हा रस्ता इथून सरळ जाईल, हा टर्न कट होणार आहे आणि या टर्नच्या इथे पुढे तो सीन आहे। मी लास्ट टाइम इथे एक फोटो क्लिक केलेला, पण त्यावेळी संध्याकाळी टू व्हीलरने आलेलो संगमेश्वरला, आणि टू व्हीलरवर एवढं शूट करणं पॉसिबल होत नाही। वाव, मस्त सिनरी आहे इथे डोंगराची। पावसाळ्यात तर पूर्ण हिरवंगार वातावरण असेल, एक नंबर।
आता आपण निवळी घाट उतरतोय आणि थोड्याच वेळात घाट संपेल. इथे या ब्रिजचं काम देखील चालू आहे. पिलर्स वगैरे उभे झालेले आहेत. अजून बाकीचे पिलर्स उभं करण्याचं काम चालू आहे. पट्ट्या वगैरे लावलेल्या आहेत सेफ्टी. जोरात काम चालू आहे. आणि इथून मला वाटतं मार्लेश्वरला जायला रस्ता आहे. हा जो राईटला रस्ता गेलाय हा मार्लेश्वरला गेलाय. आणि आपण आता चाललो आहे चिपळूण. या रोडला गाडी चालवायला मजा येते पावसात. गणपतीच्या वेळी ज्यावेळी आम्ही यायचो ना त्यावेळी इथून बाजूने नदी वाहते आणि फुल नदी भरून व्हायची. सगळं हिरवगार वातावरण आणि हा नदीच्या बाजूचा रोड. वाव. आणि इथे अजून एक खास असं आहे की हा जो बाजूचा डोंगर आहे आपल्या लेफ्ट साईडचा तिथून कोकण रेल्वेचा देखील ट्रॅक आहे. तर ती देखील बघण्याची मजा वेगळी होती. पण गाडी चालवताना तो आनंद घेता येत नाही कारण ड्राईव्हवर कॉन्सन्ट्रेट करावं लागतं. हां, ज्यावेळी आम्ही लहान होतो त्यावेळी कारने यायचो त्यावेळी मजा घेत यायचो कारण मागची सीट असायची किंवा विंडो सीटसाठी आग्रह असायचा. आणि विंडो सीट द्यायचे पण नाहीतर रडून धिंगाणा फुल. त्याच्यामुळे ती कटकट ऐकण्यापेक्षा गप विंडो सीट द्यायचे. पण आता ती मजा नाही. आता स्वतः जेव्हापासून ड्रायव्हिंग करायला लागलोय त्यापासून ड्राईव्हवर कॉन्सन्ट्रेट करणं इम्पॉर्टंट. बाजूबाजूचे व्ह्यू असतात त्यांची मजा घेता येत नाही तेवढे. हा जुना मुंबई गोवा हायवे आहे आणि यालाच बघा, याला रिपेअर केलं ना भरपूर मजा येते गाडी चालवायला. काही एक त्रास नाही आहे. ॲक्च्युली हा मोठा बनवण्यापेक्षा रिपेअर त्याला केलं असतं. जराशी रुंदी वाढवली असती तरी झालं असतं कारण हे झाडं वगैरे सर्व कटिंग झाल्यामुळे ना हायवेची मजा गेली आहे ड्राईव्ह करायची. पूर्ण उन्हात गाडी चालवावी लागते आणि दिवसाचं जर ड्रायव्हिंग असेल उन्हात तर मग भरपूरच हाल होतात. आणि विदाऊट AC गाड्यांचे तर बेकार हाल होतात. हे कोणतरी मुंबईकर आलेत. एर्टिगा आहे आणि फुल सामान पॅक करून आलेत. मजा येते असं यायला विथ फॅमिली. आणि प्रवासाचं तेवढा टेन्शन येत नाही जर फॅमिली वगैरे सोबत असेल तर. एकटा वगैरे गाडी चालवायला किंवा 1-2 जण असले तर भरपूर कंटाळा येतो. फॅमिलीमध्ये कशा गप्पा वगैरे मारत आपण ड्राईव्ह करत असतो आणि सावकाश असतो कारण फॅमिलीमध्ये असे मेंबर असतात जे आपल्याला ओव्हर स्पीडिंग वगैरे ओव्हरटेक वगैरे करताना गाईड करतात. हा करू नको ओव्हरटेक, पुढे गाडी आहे, इकडून घे तिकडून घे. अशी कोणतरी व्यक्ती असली तर कंटाळा येत नाही. थोडासा खड्डा होता. आता आपण जवळपास 100-120 किलोमीटर आलो. रस्ता मस्त होता. म्हणजे लांजेच्या पुढे जरी जुना मुंबई गोवा हायवे असला तरी पण खड्डे वगैरे कुठे जास्त मिळाले नाही. आणि इथे तर भरपूर खड्डे होते. मी गणपतीच्या वेळेला आलेलो त्यावेळी. पण आता ते सर्व पॅचवर्क केलं आहे. 1 महिन्यापूर्वी आलेलो त्यावेळी देखील हे होतं. थांब बाबा तू लोडवालो असं तू थोड्या वेळाने ये. काम चालू आहे फुल जोरात. ॲक्च्युली जसं लोडच्या गाड्यांना थांबवणं रिस्की आहे पण आपण जवळपास होतो त्यामुळे त्याला हॉर्न दिला. नाहीतर पहिला त्याला पास करावं लागलं असतं कारण एवढी गाडी त्या उताराला कंट्रोल करणं म्हणजे भरपूर धोकाचं काम आहे. मित्रांनो, इथे पुढे रस्ता आहे. एकदम सुंदर असा रस्ता आहे. म्हणजे 2 दरडी आहेत बाजूने पूर्ण डोंगर आणि मधून आपण जातो. वाव. पावसात किंवा रात्रीच्या वेळेला जर संध्याकाळी जर तुम्ही इथे असाल ना तर भरपूर असं थंडगार. आताच थंड वाटतंय. तेवढंच ऊन देखील आहे आजूबाजूला. हे असे मी पहिल्यांदाच बघितले. काही ठिकाणी फक्त आहेत आणि बाजूने वाहते नदी. वाव. नदी बघा. या रोडवर गाडी चालवायला भरपूर मजा येते आणि मला वाटतं या रोडनेच त्याच साईडने नदीच्या बाजूनेच रुंदीकरण होत आहे त्यामुळे
या साईडच्या लेनने जायला तर अजून मजा येईल. इकडे बघा पुढे काम चालू आहे जोरात. जे दगड वगैरे पोखरतायत डोंगर पूर्ण. आणि इथे रस्ता अरुंद झालेला आहे कारण फोडलेले सर्व दगड इकडे रोडवर आलेले आहेत. मध्ये काही काही ठिकाणीच असा प्रॉब्लेम आहे. बाकी ओव्हरऑल मस्त. संगमेश्वर आहे 11 किलोमीटर इथून. चला आम्हाला साईड द्या पुढे जायला. वाव, इकडून व्ह्यू बघा. समोर डोंगर आहे. ही जर इकडे शेती वगैरे केलेली असेल तर त्यावेळी अजून मजा येईल ग्रीनरी बघायला. आणि हा आहे छोटासा पूल. या पुलाचं देखील अजून काही सुरुवातच झालेली नाही आहे कामाला. फक्त इथे लेफ्ट साईडला थोडासा भराव करून ठेवला आहे. इकडे मला वाटतं कॉन्क्रीटचा पूर्ण प्लांट आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी सर्व मिक्सर वगैरे उभे केलेले आहेत. आणि या कॉन्क्रीट प्लांटमधून सर्व कॉन्क्रीट या पेवमेंटसाठी यूज करण्यात येत असणार. या नदीचा रोड तर हा संपत नाही आहे. मस्त मजा येते. थोडंसं ऊन कमी असायला पाहिजे किंवा संध्याकाळच्या वेळेला किंवा सकाळच्या वेळेला अजून मजा आली असती. वा, इको. ह्या इकोची बहीण आहे. सेम कलर आहे ग्रीनमध्ये. थोडासा जरा आपण आलोय गाव मळ्यामध्ये आणि इथे काम चालू आहे. या ब्रिजचं, छोट्या ब्रिजचं देखील काम झालेलं आहे. आता साईडचा रोड करतायत आणि इकडे पुढे खोदाई चालू आहे. इथे देखील रुंदीकरणाचं काम जोरात चालू आहे. म्हणजे माती वगैरे फ्रेशच खोदलेली आहे. हे काही ते पोकलॅनाने चालू आहेत. ग्रेडर वगैरे सर्व लेवलिंगसाठी. सोबतच या कॉजवेंचं, छोट्या छोट्या पुलांचं देखील काम चालू आहे. साहेबा म्हणणा गाडी चालवू नको, एक लाईन धरून चालव. फुल जोरात काम चालू आहे इथे. मला वाटलेलं या ठिकाणी काम चालू नसणार कारण ज्यावेळी मी बसने आलेलो त्यावेळी एवढ्या जोरात काम चालू नव्हतं. आता जरा स्पीड पकडलंय. आपण आता आलोय संगमेश्वर जवळ. पुढे चालली आहे लालपरी चिपळूण. इथे पण आता रोडचं काम चालू झालंय. साईडने, दोन्ही साईडने रुंदीकरण होत आहे. आता आपण पोचलोय संगमेश्वरला. तर हे आहे गणेश कृपा हॉटेल. प्रत्येक मुंबईकर जर इथे थांबत नसेल, मुंबईकर सॉरी कोकणातला माणूस, ज्यावेळी गणपतीचा सीझन असतो, आपल्याकडे गणपतीचा उत्सव असतो, त्यावेळेला इथले जे मोदक आहेत तर ते घेतल्याशिवाय कोण पुढे जात नाही. टर्निंग असल्यामुळे जरासा प्रॉब्लेम होतोय. संगमेश्वरमध्ये इथे अजून काही हालचाल नाही आहे कारण हा थोडासा कंजेस्टेड एरिया आहे. ओ रिक्षावाले काका, जरा बघून गाडी हाका. आत्ता कुठे सावली मिळाली जरा. तर आपण आता संगमेश्वरच्या पुलावर जवळ आलोय आणि इथे पुढे संगमेश्वरचा बाजार आणि बस स्टँड. इथे तर आजूबाजूला कुठे ब्रिजचं काम वगैरे चालू असलेलं दिसत नाही आहे. अरे सोन्या, त्या लहान मुली घेऊन जरा सांभाळून जा. बघ तरी गाडी बघत नाही काय नाही, आरामात एकदम चालले आहेत मस्तपैकी.
मेन हायवे आहे तरी पण अशी परिस्थिती. बघा बघा इकडे बघा इकडे बघा. होय होय तुझंच हॉर्न मोठं असा. एकदम बिंदास्त क्रॉस करतात भेंडी रस्तो. गाड्यांचा वगैरे काहीच नाही त्यांना. पुढून गाडी येत आहे. इकडे अजून काहीच काम चालू नाहीये, काय कळत नाही भानगड. एसटी वाले मस्तपैकी तुफानी चाललेले आहेत. चलो अभी आपण चलते हे. आपण आता जरा पुढे शास्त्रीय पुलाच्या पुढे जरा थोडंसं थांबणार आणि मग पुढचा प्रवास करणार. अरे अरे हो आजोबानू मध्येच रिक्षा थांबवल्यानी या. ही बघा ही जुनी जी मुंबई गोवा हायवेवरती झाडं होती ना वडाची आणि सावली बघा. थोडासा थांबूया आपण. थोडासा थांबलेलो झाडाच्या सावलीमध्ये, आता परत निघालोय. चला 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 चला. ओके जा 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 पुढे जा पुढे जा. टेम्पो आला होता एकदम जोरात स्पीड मध्ये आला मागून. आपण आता इथून पुढे आरवलीमध्ये जाऊ. 17 किलोमीटर आहे आरवली आणि मग नंतर चिपळूण. तेरवण इकडून 32 किलोमीटर आहे. आरवली 17 किलोमीटर आहे आणि हा आहे शास्त्री पूल. तर याच्या बाजूच्या पुलाचं देखील काम झालेलं आहे पूर्ण. ओके या बघा या दोन गाड्या अशा छोट्या पूलवरून क्रॉस होताना भरपूर हाल होतात. तर हा आता बाजूचा पूल झाला की हे सर्व टेन्शन कमी होईल. आता साईडचा भराव चालू आहे. थांबा थांबा रिक्षावाले थांबा. चला इकडून आता पुढे संगमेश्वरचं रेल्वे स्टेशन आहे आणि त्याच्यानंतर मग आरवली. एक मध्ये छोटासा हॉल्ट घेतलेला सावलीमध्ये, कारण मध्ये कुठे सावलीच नव्हती, पूर्ण सगळी झाडं कटिंगमध्ये. तर इथलीच बघा इथली सर्व झाडं वगैरे कट केलेली आहेत उन्हातून आणि भरपूर वैताग येतो गाडी वगैरे चालवायला. आणि गाडी उन्हात थांबवणं म्हणजे अजूनच हाल. इकडे संगमेश्वरच्या पुढे काम चालू आहे. संगमेश्वरमध्ये अजून काय चालू नाही आहे, कारण जरा कंजेस्टेड एरिया आहे तो, त्याच्यामुळे मला वाटतं तिकडे शेवटला जातील. हे पहिले बाहेरचे पॅच पूर्ण करून घेतील असा अंदाज आहे. इथे संगमेश्वरचं रेल्वे स्टेशन आहे अगदी मुंबई गोवा हायवेला लागूनच. त्यामुळे या राईट साईडची लेन वाढवण्यात आली आहे. ही लेन नंतर मुंबईला जाण्यासाठीची असेल आणि गोव्याला जाण्याची ती लेनचं काम चालू आहे. ज्यावेळी गणपतीला आम्ही आलेलो XUV घेऊन, तर त्यावेळी इथे भयंकर मोठे असे खड्डे होते. म्हणजे आमच्या पुढे जो कंटेनर चालत होता त्याचा जवळपास 75% टायर त्या खड्ड्यामध्ये गेलेला आणि आम्हाला पूर्ण ऑपोजिट साईडच्या लेनने गाडी काढावी लागत होती. भरपूर मोठे खड्डे होते. आता ते संपूर्ण भरलेत आणि हा असा पॅचअप केलेला रोड आहे. आणि बाजूने देखील रिटेनिंग वॉलचं वगैरे काम चालू आहे, कारण इथून बाजूनच एक छोटी नदी आहे वाटतं. हे बघा इथे रिटेनिंग वॉलचं काम चालू आहे आणि त्याच्यासोबतच अल्टरनेट भराव देखील करतायत. हॉटेल मुकुंद कृपा. मी आता जेवायला डायरेक्ट कदाचित खेळच्या नंतरच थांबेन, कारण खेळला मित्र येतोय
मित्र आणि मी दोघं जण एकत्र जेवायलाच थांबू. तोपर्यंत जेवढं अंतर कव्हर करता येईल एवढं अंतर कव्हर केलं पाहिजे, कारण मला चिपळूणमध्ये गेल्यावर त्याला कॉल करायचा आहे, कारण तो दापोलीमधून येणार आहे. वाव, कोकण रेल्वेचा पहिला ब्रिज. कसालनंतर हा आपल्याला ब्रिज लागतो संगमेश्वरमध्ये कोकण रेल्वेचा. त्याच्यानंतर मग पुढे 3-4 वेळा क्रॉस होतात. रोहा, माणगाव त्या ठिकाणी क्रॉस होतात, कोलाडच्या ठिकाणी वगैरे. पण कसालनंतर रोड क्रॉस करणारा, रेल्वे लाईन क्रॉस करणारा हा एकच आहे. तर आता भेटूया पुढे आरवली किंवा सावर्डेमध्ये. गाडी आ रही है आगे से. हा स्टील घेऊन चाललाय. तर नसल्यामुळे पुढचा अंदाज नाही आहे, तरी पण आपण बाहेर काढूया गाडी. 2 व्हीलरवाला येतोय. असा जागा असा तुका गोमला नको. वाव, ही बघा सावली, हे एक नंबर. आपण आता आलोय धामणीमध्ये. धामणी संगमेश्वरच्या पुढे धामणी. ओरिजिनल मुंबई गोवा हायवे. कुठे खड्डे मिळतील हे सांगू शकत नाही, आणि स्क्रीन पूर्ण ब्लर होते कारण व्हायब्रेशनच तेवढ्या होत आहेत. MH07 आपल्याकडची गाडी मॅक्स. इथे हे काम जोरात चालू असल्यामुळे कदाचित भरपूर मोठ्या प्रमाणात खड्डे आहेत. खड्डे म्हणजे तसं खड्डे म्हणता येणार नाही, पण तो डायव्हर्जनचा भाग आहे, कारण इकडे जोरात काम चालू आहे. म्हणजे मला वाटतं अजून काही दिवसात इथे कॉन्क्रीटची लेन होईल. नंतर त्याचा जो क्युरिंग पिरियड आहे, म्हणजे पाणी वगैरे त्याला व्यवस्थित क्युरिंग झाल्यानंतर मग वाहतुकीसाठी ओपन करण्यात येईल. झाडं वगैरे अजिबात नाही आहेत, धूळ आणि ऊन. हे बघा, हे सगळे मशीन्स वगैरे याच्यावर लावलेले झाडाखाली. हां, आयशरवाले ये. एकदम कट टू कट गाडी जाते, कारण या लेनलाच फक्त डांबरीकरण आहे. तिकडून खड्ड्यातून यावं लागतं. आणि इकडे तुफानी काम चालू आहे, म्हणजे पूर्ण मशिनरी वगैरे सर्व आहेत. या कॉजवेचं एका ठिकाणचं काम झालेलं आहे. अरे बापरे, वॅगनरवाले चालले गावात. पाडवो असा पाडवो, गुढी पाडवो. एकच लेन इकडची चालू हा. इकडे बघा पुढे ही कॉन्क्रीटची लेन झाली या. थोडीशीच केली नाही, जवळपास माझ्या मते 50 मीटर असतात. आणि ही ते कॉन्क्रीटची मशीन, पेविंग मशीन तुफानी. अरे बापरे, टायराखाली दगड इलो. फुल धूळ आहे बघा, रस्ताच कळत नाहीये, कारण इथे बाजूला रोडचं काम चालू आहे. आणि ह्या ठिकाणची लेनचं पण काय खरं नाही आहे. खड्डे आणि धूळ बेकार. संगमेश्वरपर्यंत मस्त होता रस्ता, इकडे पुढे जरा काम चालू असल्यामुळे अशी धूळ आहे. तर पाणी पण मारलेलं नाही आहे. ॲक्च्युली थोडंसं पाणी मारायला पाहिजे, जरा धूळ कमी होईल. पण त्याने पण इश्यू म्हणजे हे छोटे 2 व्हीलरवाले असतात, ते देखील घसरून पडण्याचे चान्सेस. त्यामुळे धूळ खा नाहीतर घसरून पडा, दोघांपैकी एक ऑप्शन असतो तुमच्याकडे. तिथे गाडी खाली उतरावी लागणार. फुल बेकार. या 2 व्हीलरवाल्यांचे तर भरपूर प्रॉब्लेम. हेल्मेट वगैरे नसेल, मास्क वगैरे नसेल तर अक्षरशः हालत. आपण आता आलोय आरवलीमध्ये. आरवलीच्या मागे तर रस्ता फुल बेकार होता, म्हणजे डायव्हर्जन वगैरे होते आणि काम चालू होतं, त्याच्यामुळे पूर्ण धूळ होती.
गाडीमध्ये AC नसल्यामुळे एकतर धूळ खा नाहीतर घामाघूम व्हा, दोनच ऑप्शन तुमच्याकडे. एकतर उन्हाचं आता हे चालू आहे. इथे संगमेश्वर पोलीस स्टेशनची हद्द संपली. जा जा बाबा, जा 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 हॉटेलला जा जा. जेव चाललो विचारू. हॉटेल विक्रांत. मी आता जेव डायरेक्ट थांबणार चिपळूण नाही, खेड. कारण खेडला मित्र भेटणार आहे, मारुती माने. आरवली सोडल्यानंतर इकडे काम झालेलं आहे. इकडे दोन्ही लेनचं काम झालेलं आहे. असुर्डे, माझ्या मते असुर्डे घाटात आहोत आपण. जा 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 सोन्या जा. इकडे काम चालू आहे. आता हा जो घाट होता, हा घाट आहे. याच्या मागे 1-2 हॉटेल आहेत. तर ट्रॅव्हल्सवाले सर्व मोस्टली तिकडे जेवायला थांबतात आणि मग तिकडून नॉनस्टॉप मुंबई. तर इथे जोरात काम चालू आहे. फुल डोंगर वगैरे खोदतायत, पोकलॅन वगैरे चालू आहे जोरात. आणि त्या लेनचं पण काम होईल. इकडचं रिटर्निंग वॉलचं वगैरे काही ठिकाणी काम झालेलं आहे, काही ठिकाणी चालू आहे. हा मला वाटतं जुना रस्ता होता. मोरी दिसते त्या ठिकाणी. आणि आता मला वाटतं आपण सावर्डेमध्ये पोहोचू आणि सावर्डे नंतर मग चिपळूण. आता आपण आहोत सावर्डेमध्ये आणि इथे हा जो छोटासा घाट होता, तर या घाटाच्या ठिकाणी जो सरळ रस्ता येणार आहे त्याच्यासाठी ही मोठी भिंत आहे कॉन्क्रीटची. याच्यामध्ये पूर्ण मातीचा भराव असणार आहे. तुम्ही उजव्या बाजूला बघू शकता. आणि इकडे पुढे आहे सावर्डे. भरपूर ऊन लागतंय. आपण आता पोचलोय सावर्डेमध्ये आणि इकडून आता जवळ आहे चिपळूण. 2 वाजलेत आता दुपारचे आणि आपल्याला मला वाटतं खेडला पोचायला 3 वाजतील. हा आहे सावर्डेचा बाजार आणि इथे दुकानं तर मागे हटवण्यात आलेली आहेत. बाकी काम तर काही चालू नाही आहे. त्या ठिकाणी हो काका कसे तरी पडा नको मधी. आता जवळ आहे चिपळूण. थोड्याच वेळात आपण चिपळूणला पोहोचू. भरपूर ऊन लागते. 2 वाजलेत. भूक पण लागली आहे. आता खेडमध्ये जाऊन डायरेक्ट जेवणार. मला वाटतं आता आपण अंजनी घाटात आहोत चिपळूणच्या पाठीमागे. कारण सावर्डे आणि चिपळूण याच्यामध्ये तो घाट लागतो. तुम्ही ट्रेनने गेलात तर देखील तुम्हाला समजेल की मध्ये एक स्टॉप आहे अंजनी म्हणून. इकडे घाटात काम चालू आहे त्यामुळे थोडासा रस्ता खराब आहे. बाकी रस्ता मस्त होता. आता सावर्डेमध्ये थोडेफार डायव्हर्जन वगैरे होते, पण त्या ठिकाणी डायव्हर्जनला देखील डांबराचा रस्ता होता, असा नव्हता. हे तर काहीतरी वेगळंच आहे. पूर्ण धूळ आहे. 2 व्हीलरवाल्यांचे तर भरपूर वांदे. इकडे फुल डोंगरच्या डोंगर खोदतायत. फुल जोरात काम चालू आहे. इको सेम कलर सेम गाडी. हा जुना घाट आणि आता घाटात ह्या वळणं ही कट केलेत. ही वळणं तर असणार नाही. त्यापेक्षा तो बघा समोरचा रस्ता हा सरळ केलेला आहे. हे जे इकडे सेफ्टीच्या पट्ट्या वगैरे लावलेल्या आहेत तर तो भाग सरळ केला आहे. हा टर्न देखील थोडासा राहणार, जो पूर्ण U-पिन सारखा टर्न होता तो. आणि त्याच्यानंतर इकडे हा मागे टर्न होता तो देखील सरळ केलाय. पण इथे खड्डे खड्डे आणि खड्डे, बेकार खड्डे.
एकटा असल्यामुळे तेवढा एकदम सस्पेन्शनचा जरा इश्यू होतोय, एकदम जर्क बसतोय गाडीला. आणि पुढे कंटेनर असल्यामुळे हे सर्व लाईन छोटीशीच लाईन आहे, मगाशी मोठी होती त्याच्यामुळे मी ते शूट चालू केलं नाही. आणि आता आपण हा घाट उतरल्यावर मला वाटतं चिपळूणमध्ये एंट्री करू. लास्ट टाइम पण या घाटाची परिस्थिती सेमच होती, काही फरक नव्हता. आता पण सेमच आहे. तर चिपळूणमध्ये बघूया काय परिस्थिती आहे ती. अरे हळू जा रे बाबा, हळू जा. जोरात एकदम उडवत चालला कंटेनर. एका धार नव्हतो, एकदम घासून गाडी काढल्या. हे बघा लाईन, फुल तुफानी लाईन. एक कंटेनर पुढे असलं की बाकी त्यांचे वांदे. माझ्या पुढे टू व्हीलरवाला असल्यामुळे गाडी काढू भेटत नव्हती. तर आपण पण सोसायटी शिवसाई ट्रान्सपोर्ट हा रस्ता झालेला होता, फक्त त्या बाजूच्या लेनचं काम चालू होतं कॉन्क्रीटचं. आता तो देखील झालाय. म्हणजे आपण आता चिपळूणमध्ये एंट्री करू. मित्रांनो, आपण आता पोचलो आहे चिपळूणमध्ये. आणि चिपळूणमध्ये परिस्थिती जैसे तेच आहे. फक्त हे जे खड्डे होते मेन रोडला ते फक्त डांबरीकरणाच्या पॅचने भरलेले आहेत, बाकी काही एक सुधारणा नाही आहे. आणि मला वाटतं ही जे दुकानं वगैरे सर्व मागे घेतलेली आहेत ना, मला वाटतं फक्त जमीन वगैरे संपादन करून ठेवलेली असणार, ॲक्वायर करून. बाकी असं मेजर काही नाही आहे. तर सिटीमध्ये बघूया काय ती आहे. तर चिपळूणची स्टार्ट आहे. रिटर्निंग वॉल वगैरे साईडला गटर वगैरे घालून ठेवलं आहे. इकडे मध्ये एक कॉजवे असणार आहे छोटा. थांबा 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 रे थांब, एवढ्या लवकर जायचं. तर मित्रांनो, सुवर्ण कोकणचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर आमचं फेसबुकला देखील पेज आहे, इंस्टाला देखील पेज आहे, तिकडे देखील फॉलो करा. कारण तिकडे देखील आपण अपडेट्स देत असतो. आणि प्लस फेसबुकला देखील सध्या आपण व्हिडिओ टाकतोय पेजला, तर ते देखील नक्की बघा. आणि आपण आता पोचलोय चिपळूणमध्ये.